मित्रो, आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे त्याचं नाव आहे हँड पाउंडेड मायक्रोग्रीन चटणी. आता हँड पाउंडेड म्हणजे काय की ह्या अशा ग्राइंडर किंवा मिक्सरचा उपयोग न करता हे हाताने त्याचं पाउंडिंग केलेलं आहे आणि क्रश केलेलं आहे. आता ह्याला जे मॉर्टल अँड पेसल किंवा खलबत्ता जो आपण वापरतो तो वेगवेगळ्या प्रकारचा आहे. आता हा आहे पितळ्याचा, ब्रास, त्याच्यानंतर हे आहे दगडी, त्याच्यानंतर हे आहे स्टेनलेस स्टील. यापैकी तुम्ही काही वापरू शकता आणि चव अतिशय उत्कृष्ट आणि फार चांगली असते. त्याचं कारण असं आहे की हे पाउंडिंग करताना जी एनर्जी असते ती लो एनर्जी वापरली जाते. मिक्सरमध्ये खूप जोरात फिरतं आणि ह्या चवीमध्ये फरक पडतो. नंबर 2, हे जे मेटल आहे किंवा दगडाचा जो छोटा अंश आहे हा त्या पदार्थामध्ये येतो आणि त्यांनी त्या चवीमध्ये आणि त्याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूमध्ये खूप फरक पडतो. तर आता ही मायक्रोग्रीन चटणी कशी करायची, त्याचे काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते पहिले आपण बघू. आता सगळ्यात पहिल्यांदी म्हणजे मायक्रोग्रीन्स. आता मायक्रोग्रीन्स म्हणजे काय, तर हे जे मोड आलेले मूग आहेत, मटकी आहे, मसूर आहे, हे सर्व आपल्याला मोड आल्यानंतर मातीमध्ये घालायचे आणि त्याला हवा पाणी असं दिल्यानंतर ते असे त्याला फांद्या येतात. हे साधारण 1 ते 3 इंचापर्यंत आले की ते कापायचे. हे मायक्रोग्रीन्स. आता या मायक्रोग्रीन्सचा फायदा काय, तर इट इज लाईक मायक्रोचिप. अगदी कॉम्प्रेस्ड न्यूट्रिएंट्स असतात त्याच्यामध्ये आणि म्हणूनच त्याला सुपरफूड असं म्हटलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन या मायक्रोग्रीन्समध्ये होण्याची शक्यता ही स्प्राउटेड ग्रेन्सपेक्षा किंवा मोड आलेल्या धान्यापेक्षा खूपच कमी आहे असं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हे झाले मायक्रोग्रीन्स. ते साधारण मी एवढे घेतलेले आहेत, ते धुतलेले आहेत स्वच्छ आणि हे इथे चटणीसाठी काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे लसूण. आता ह्याच्यातल्या 3 ते 4 कुड्या लसणाच्या घ्यायच्या, सोलायच्या आणि त्या आपण वापरणार आहे. आता लसूण इज अ ब्लड प्युरिफायर. इट इज अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी कॅन्सर, अँटी लिपिड. आता ह्याच्यामध्ये एक ॲलिन नावाचा अमायनो ॲसिड असतो आणि जेव्हा आपण पाउंडिंग करतो किंवा क्रशिंग करतो तेव्हा ॲलिनेज नावाचं एन्झाईम बाहेर येतं आणि ॲलिसिन नावाचा जो अँटीऑक्सिडंट आहे तो रिलीज होतो. लसणाचे खूपच फायदे आहेत, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर आपला ऑनियन किंवा आपण कांदा. तर कांद्यामध्ये क्विल्सर्टिन नावाचा एक फ्लॅवेनॉइड किंवा एक अँटीऑक्सिडंट असतो. त्याचा अँटी कॅन्सर, ब्लड प्रेशर लोअरिंग, ब्लड शुगर लोअरिंग, हे सर्व याचे फायदे आहेत. आता कांदा जर कापताना तुम्हाला डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर हा कांदा अर्धा तास तुम्ही चिलर कंपार्टमेंटमध्ये, तुमच्या फ्रीजच्या चिलर कंपार्टमेंटमध्ये ठेवायचा आणि मग वापरायचा. त्यांनी तुम्हाला बिलकुल डोळ्यात पाणी येणार नाही. जर तुम्हाला कोणाला ॲलर्जी असेल, इनटॉलरन्स असेल तर कांदा तुम्ही वगळू शकता. पुढचं इन्ग्रेडियंट आहे आलं म्हणजे जिंजर. आता हे मी त्याचं वरचं साल काढून सोलून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे, तर ते आपण वापरणार आहोत. जिंजर म्हणजे आल्याचे खूपच फायदे तुम्हाला माहितीच आहे. अँटी इन्फ्लमेटरी, अँटी लिपिड, अँटी कॅन्सर, अँटी शुगर, हे सगळं जिंजेरॉल नावाचा एक पॉवरफुल सबस्टन्स त्याच्यामध्ये असतो, तो आपल्याला ह्या चटणीमध्ये येणार आहे. त्यानंतर आले शेंगदाणे. आता हे सगळे भाजलेले शेंगदाणे आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुड फॅटी ॲसिड्स आहेत. मुफा म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आणि पुफा म्हणजे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स. थोडेसे कॅलरीज आहेत. त्यामुळे शेंगदाणे हे हृदयाच्या दृष्टीने खूपच चांगले आहेत, तर ते आपल्याला वापरायचे. ते एक चटणीला व्हेइकल म्हणून पण वापरता येतं. त्यानंतर आले ब्लॅक पेपर, काळी मिरी. काळी मिरी खूपच लाभदायक असते, खूप पौष्टिक आहे. अँटी शुगर, अँटी कॅन्सर, अँटी इन्फ्लमेटरी, अँटीऑक्सिडंट, अँटी कोलेस्ट्रॉल, हे सर्व प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर आलं लिंबू. साधारण अर्धा ते पाव लिंबू चवीप्रमाणे तुम्ही त्या चटणीत वापरायचं आहे. लिंबूनी ब्लड प्रेशर कमी होतं, वेट रिडक्शन होतं, अस्थमा प्रिव्हेंट होतो, व्हिटॅमिन सी भरपूर आहे, इम्युनिटी वाढते
आणि ब्लड प्रेशर लोअरिंगच्या दृष्टीने याचा खूप फायदा होतो. आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स नंतर हे आलं तुमचं मीठ, हे आहे रॉक सॉल्ट. तर आम्ही रॉक सॉल्ट वापरतो. तर आता हे कसं करायचं, तर साधारण हे एवढे मायक्रोग्रीन्स घेतलेत, त्याच्यानंतर 2 ते 3 कुड्या सोललेले लसूण मी याच्यात घातलं आहे, अर्धा कांदा त्याचे तुकडे करून घातले, साधारण एवढं आलं मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घातलेत, एवढे शेंगदाणे आहेत, एक अर्धा चमचा मिरी आणि अर्ध लिंबू आणि चिमूटभर मीठ, असं सगळं ह्याच्यामध्ये घालून ते त्याचं पाऊंडिंग केलेलं आहे. अतिशय सोपं आहे, अवघड नाही आहे. आणि ही चटणी फ्रेश करून खात चला. ही अशी करून ठेवली आहे आणि 2 दिवस खायचं आहे असं नाही, फ्रेश पाहिजे. मायक्रोग्रीन्सचा तोच फायदा असतो की त्याच्यामध्ये अतिशय खूप प्रचंड न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे आणि ते जर तुम्ही फ्रेश खाल्लं तरच त्याचा फायदा आहे. उगवायला काही अवघड नाही आहे, काहीच नाही. आता मी तुम्हाला दाखवतो. ही मी मगाशी बनवलेली बघा, ही अशी दिसते. या प्रकारे ही चटणी अशी दिसते. आहा हा, खूप चव भरपूर आणि इतके मल्टिपल फायदे. विशेषतः आत्ताच्या ह्या कोरोनाच्या प्रादुर्भाव वाढल्यामुळे कुठलेही तुमचे कोमॉर्बिड डिसऑर्डर्स वाढू नयेत आणि तुमची प्रतिकारशक्ती भरपूर वाढावी, तुमचं ब्लड प्रेशर कमी राहावं, तुमचं शुगर्स कमी राहावे, अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज असाव्या, त्याचबरोबर भरपूर न्यूट्रियंट्स मिळावेत. त्यासाठी ही मायक्रो न्यूट्रियंट आपलं मायक्रो ग्रीनची हँड पाऊंडेड चटणी ही अवश्य खा. मी तर रेकमेंड करीन की आठवड्यातले 5 ते 6 दिवस तरी, आणि जमलं तर रोज थोडीशी एवढीशी चटणी औषध म्हणून समजा. लेट फूड बी दाय मेडिसिन. तुम्हाला बी कॉम्प्लेक्स घ्यायची शक्यता कमी होईल, तुमचं कोलेस्ट्रॉल बऱ्याच अंशाने कमी होणार, शुगर्स मेंटेन राहतील आणि कॅन्सरपासून दूर राहायच्या दृष्टीने या चटणीचा प्रचंड फायदा आहे. त्यामुळे हे करून बघा, खा, त्याचा फीडबॅक मला निश्चित द्या आणि तुम्हाला नक्की आवडेल. मिक्सर वापरू नका, हाताने करा, थोडा व्यायाम पण होईल आणि चवीमध्ये खूप फरक होईल. एक व्हेरिएशन आहे जे मी केलं होतं की हा जो बत्ता आहे तो ब्रासचा आणि खल जो आहे तो दगडाचा, असं जर करून तुम्ही मिक्सचर केलं तर अजूनच मजा येईल. ते करून बघा आणि मला फीडबॅक द्या. भेटूया परत काहीतरी नवीन पदार्थ, नवीन आयडिया घेऊन. धन्यवाद.